आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. कवटेसार मध्ये पुरातन खेळाचे होतंय पुनरुज्जीवन. रोहित गाडवे देतोय दांडपट्ट्याचे धडे. शिरोळ तालुक्यातील कवटेसार येथील युवक रोहित गाडवे हा लहान मुला मुलींना दांडपट्ट्याचं प्रशिक्षण देऊन ही पुरातन कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. कवटेसार मधील रोहित गाडवे हा हरहुन्नरी तरुण. लहानपणापासूनच तलवार दांडपट्टा अशा खेळांचं वेड. कवटेसार येथील कैलासवासी सुबराव गुरव यांनी दांडपट्टा हा खेळ पैलवान नंदू सुतार आणि पैलवान चंदू सुतार यांना शिकवला आणि कवटेसार मध्ये दांडपट्टा जिवंत ठेवला. पैलवान सुतार यांनी रोहित गाडवे सह अनेक युवकांना या खेळात प्रशिक्षित केलं. त्यानंतर रोहित गाडवे याने काळाच्या पडद्याआड जाऊ पाहणारा हा पुरातन खेळ पुनर्जीवित व्हावा म्हणून त्याने लहान मुलामुलींना या खेळाचं प्रात्यक्षिक देण्यास सुरुवात केली. दांडपट्टा खेळत स्वसंरक्षण करण्याची ही शिवकालीन कला सध्या कवटेसार मधील लहान मुलामुलींच्या आवडीचा खेळ ठरली आहे. रोहित गाडवे, दीपक मगदूम, अक्षय गोटखिंडे, जुबेर ब्राह्मी, रमेश मगदूम, कर्नल गाडवे, तेजस गाडवे, ऋषभ चांदोबा, यश गोटखिंडे आदी युवक पंचक्रोशीतील अनेक शाळा आणि महाविद्यालयात दांडपट्टा खेळाचं मोफत प्रात्यक्षिक करून या शिवकालीन कलेचा प्रचार आणि प्रसार करत आहेत. महानकर न्यूजसाठी कवटेसारहून संदीप नांद्रेकर.